आता विस्तारा देव कुणाला दिसत नाही मात्र माणसांना आजही देवावर श्रद्धा आहे। कोरोना संसर्गजन्य विषाणूने जीवघेणा हा आकार घातला असून शासनाने गर्दी टाळण्यासाठी पुन्हा मंदिर धार्मिक स्थळांच्या दर्शनासाठी बंदी घातली आहे। परंतु अंगारकी संकटी चतुर्थी असल्याने डोंबिवलीच्या श्री गणेश मंदिराच्या दर्शनासाठी सकाळपासूनच श्रद्धाळू भक्तांची गर्दी दिसून आली आहे। डोंबिवली शहरातील श्री गणेश मंदिर हे गणेश भक्तांचे श्रद्धास्थान आहे। या गणेश मंदिरात सतत भक्तांच्या दर्शनासाठी गर्दी असते। अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने डोंबिवलीच्या गणेश मंदिराजवळ भक्तांच्या रांगा लागल्या होत्या। आश्चर्याची गोष्ट म्हणजे यंदाच्या वर्षी 3 वेळा अंगारकी चतुर्थी येण्याचा योग आला आहे। 27 जुलै आणि 23 नोव्हेंबर रोजी पुन्हा अंगारकी संकट चतुर्थी येणार आहे। तोपर्यंत बाप्पाच्या कृपेने कोरोनाचे संकट मुक्त होऊन भक्तांना बाप्पाने मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा लाभ मिळणार आहे। सध्या तरी कोरोनाची काळजी घेण्यासाठी सर्वच भक्तांनी आपल्या तोंडावर मास्क लावून बाप्पाचे बाहेरूनच दर्शन घेतले आहे। सुभाष पटनाईक, स्टार महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली।